मॅडम ते आता मला सूची आहे हो, तुम्ही आम्हाला वेळ समजू नका, ऐका माझी गोष्ट. हा प्रिंटआउट आहे ना, हा रोजचाच आहे हो, म्हणजे त्याच्यात काहीच नवीन नाही. ही पदरिक्त महाराष्ट्राला कळू दे की ही सगळी वाईट एकदम सिस्टीम सुरू होईल साहेब. इथून सुरू करा, पूर्ण महाराष्ट्रालाच गरज आहे. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. कोकण साध लाईव्ह नेहमीच कोकणवासियांच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेत आवाज उठवत आलाय. सिंधुदुर्ग जिल्हा स्थापन होऊन 42 वर्ष होऊन देखील आरोग्य यंत्रणेचा उडालेला बोजवारा कोकण साध लाईव्हनं समोर आणला. दोडामार्गमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचं वास्तव कोकण साध लाईव्हनं पुढे आणलं. सावंतवाडी तालुक्याबरोबरच दोडामार्ग, वेंगुर्ला, देवगड आणि जिल्ह्यातील इतर तालुक्यात आरोग्य व्यवस्थेचा अक्षरशः बोजवारा उडालेला आहे. अगदी जिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी अशीच अवस्था आहे. 628 पदांपैकी 228 पदं रिक्त आहेत. त्यामुळे शासकीय रुग्णालयात डॉक्टर, टेक्निशियन उपलब्ध नाहीत, ही नित्याची जोरड आहे. त्याशिवाय औषधांचा तुटवडा तर आहेच. काही ठिकाणी मशिनरी आहेत पण टेक्निशियन नाहीत, तर काही ठिकाणी टेक्निशियन आहेत पण मशिनरी नाहीत, अशीच अवस्था आहे. यावर बोट ठेवत आरोग्य यंत्रणेचं पोस्टमार्टम कोकण साध लाईव्हनं केलं. रिक्त पदं भरण्यात आणि सिंधुदुर्गला आरोग्यदृष्ट्या सक्षम करण्यात कोकणचे लोकप्रतिनिधी का कमी पडतायत असा सवाल आम्ही केला होता. त्यानंतर मात्र त्याचे पडसाद उमटायला लागले. विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांनी सरकारी यंत्रणेंवर ताशेरे ओढले. यात भाजपचे नेते आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत आपण याबाबत आवाज उठवणार असल्याचं स्पष्ट केलंय. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सुद्धा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे याकडे लक्ष वेधणार असल्याचं सूचक वक्तव्य केलं. तर जिल्हा दौऱ्यावर आलेले विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही आपण सरकारला सूचना देऊ अशी भूमिका मांडली. या उलट भूमिका मात्र केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी घेतली. येथील आरोग्य यंत्रणा कुठेही कमी नाही, आरोग्य यंत्रणेत ज्या त्रुटी असतील त्या दूर करू आणि गरिबांना आमच्या हॉस्पिटलमध्ये मोफत सेवा देऊ अशी भूमिका घेतली. आणि बुधवारी तर स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा प्रशासनाला सोबत घेत संपूर्ण जिल्हा आरोग्य यंत्रणेचा आढावा घेत या प्रश्नाला जबाबदारीनं न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि हेच कोकण साध लाईव्हच्या टीमनं राबवलेल्या मोहिमेचं खरं यश आहे असं म्हणावं लागेल. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीन सुनीता रामानंद यांना पालकमंत्र्यांनी धारेवर धरत आरोग्य प्रश्नी हलगर्जी खपवून घेतली जाणार नसल्याचं म्हटलं. पाहुयात नेमकं काय घडलंय. दोन गोष्टी आहेत ना, आपल्याला डबल मुद्दा आहे. तुम्ही दोन गोष्टी क्लिअर एकदम. तुम्ही माझ्याशी बोलताय एवढं पहिल्यांदा लक्षात ठेवा. मी लोकांसाठी बोलतोय, मी माझ्यासाठी बोलत नाही. त्या दिवशी आपला विषय ज्या दिवशी झाला त्या दिवशी काय क्लिअर कट विषय झाला, ताब्यात घेणे, त्याच्यानंतर तुम्ही तिथे काम करू शकता, अन्यथा आम्हाला काम होत नाही. नाही असं तुम्ही सांगितलं, मग आता घेतलं पाहिजे. किती दिवसात कम्प्लीट करणार आणि कामाला सुरुवात झाली. मग किती दिवसात आता होणार, कधी कम्प्लीट? सर सुरुवात ऑलरेडी आम्ही ती घेतलेली आहे आणि तिथे अनालिसिसचं जे डिपार्टमेंट असतं ते आम्ही सेट करायला सुरुवात तिथे झालं त्याच्यावर. मी काही माझा एवढा सोपा प्रश्न आहे, तुम्ही कलेक्टर सर तुम्ही सांगा माझ्या प्रश्नाला थोडंसं अजून सोप्या पद्धतीने सांगू शकता का? नाही, माझं म्हणणं तसं नाही. ज्याच्यासाठी जागा 2 दिल्या गेल्या ना, बरोबर, ते कधीपर्यंत त्याचं ऑपरेशनल? सर त्याचे ऑलरेडी ते ऑपरेशनल मगाशी मला दोघांमध्ये फरक आहे की अनास्थेशियाच्या डिपार्टमेंटसाठी ती जागा आम्ही आता ऑपरेशनल घेतलेली आहे. ती जी जागा आम्हाला कमी पडत होती ती आम्ही घेतलेली आहे. काम झालं. हो झालं सर. लेक्चर हॉल पण एक होता, तो आम्ही तिथे ते स्टेज वगैरे घालून जायचं ठरवलं. ते स्टेज वगैरे घालून मिळालेलं आहे आम्हाला आणि ते पण कार्यान्वित आहे. ते पण आम्ही वापरतो. हे 2 तिथे महत्त्वाचे होते. दोघांचे 25 लाखाचं आम्हाला औषध द्यायचं सांगितलं होतं, तर ते देत आहेत. आम्हाला ऑलरेडी 12.5 लाखाचं औषध दिलेलं आहे आणि जसं जसं रिक्वायर्ड आहे तसं ते देत. म्हटलं जातं सर्व ठिकाणी, मी इथलं नाही म्हणतोय. सर्व
जनरल असं सगळ्या ठिकाणी आहे. एखादा काहीतरी काही घडलं तर म्हटलं जातं तर निदान या जिल्ह्यामधली काय परिस्थिती, तर या जिल्ह्यामध्ये सर्व ते सर्व औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे दोन्ही ठिकाणी. बरोबर, दोन्ही ठिकाणी अडचण येणार नाही. मी जसं सांगितलं तसं प्रत्येक महिन्याला, आठवड्याला का 15 दिवसाला याचा रिव्ह्यू कोणीतरी वरिष्ठांनी घेतला पाहिजे. मी जसं म्हटलं बरोबर, आपण रिव्ह्यू घेतात आणि तशी तुमची मला त्यांचं नको, मला तुमच्याकडून काय खात्री हवी की कोणतीही गोष्टीची कमतरता नाही. पण जिल्हा नियोजनमधला आपण असं म्हटलं की कितीही पैसे लागले तरी तुम्ही त्याच्यासाठी वापरा. म्हणजे हे आपण सांगितलं ना, त्याचा अर्थ काय की मी काय औषधं घेऊ शकत नाही, मी काय करू शकतो, रिलीज करू शकतो पैसे. तर आपण त्या संदर्भातले आदेश दिले, त्यांना पैसे घेतोय तर अशी परिस्थिती नाही. बरोबर, आणि याच्यानंतर सुद्धा ही होणार नाही. त्याची तुम्ही तुमची सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी असणार आहे, एवढं फक्त लक्षात. पॅथॉलॉजी तयार करायला पाहिजे, स्वतःची आपली पॅथॉलॉजी तयार करा. काय लागतं त्याच्यामध्ये, त्याला पण डॉक्टर्स लागतात, हे सगळे याच्यातूनच करायचं. शेवटी काय होईल, येणार कशावरती की आम्ही जो आउटले वेगळ्या पद्धतीने वापरला येऊ दे ना, महाराष्ट्राला कळू दे, तरी महाराष्ट्राला कळू दे की ही सगळी वाईट एकदम सिस्टीम सुरू होईल. साहेब इथून सुरू करा, पूर्ण महाराष्ट्रालाच गरज आहे. ठीक आहे, माझ्या आपल्या सिंधुदुर्गासाठी गरज नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राची गरज आहे. ह्या लोकांनी केलं, या लोकांनी केलं होईल ना. साहेब माझं तर स्वतःचं मत आहे काय म्हणजे आता आहे ना, कोणालाही विकास कामासाठी पैसे द्यायची गरज नाही. जर रस्ते आणि यांच्यासाठी ना जवळजवळ 1600 ते 1800 कोटी रुपये इथे खर्च झाले ना, ते आयुष्यात कधी झाले नसतील एवढ्या वर्षाच्या 75 वर्षांमध्ये झाले. तर तपासून घ्या, हे पैसे वापरा ना, म्हणजे आरोग्य तरी सुदृढ होईल ना या जिल्ह्याचं. मॅडम ते आस्थापना सूची आहे हो, तुम्ही आम्हाला वेळे समजू नका. ऐका माझी गोष्ट, आम्हाला वेळे समजू नका तुम्ही. ही आस्थापना सूची आहे ना, ही शासनाने तयार केलेली सूची आहे. मी काय म्हणतोय माहिती का तुम्हाला, तुम्ही काय करताय माहिती का, दरवेळेला काय करताय माहिती का, जी गोष्ट होणार नाही ना त्याच्यावरती बोट ठेवता. मी उगाच बोलत नाही मी या सगळ्या गोष्टी. मी दुसऱ्यांदा इथे आलो याचं कारण काय माहितीये का, जी नाही होणार ना त्या गोष्टीवरती तुम्ही बोट ठेवता, जी होणार आहे त्याच्यावरती बोट ठेवा. मी 10 वेळा सांगितलं, जागा नाही आमच्याकडे ते होणार नाही. तर आपण ठरवलं ना की इथे असणारे सगळ्या वास्तू आहेत त्या रिकाम्या करा, हे करा. झालं ना बरोबर. 3 वर्ष आम्ही याच गोष्टी ऐकतोय, या गोष्टीवरती चर्चा करत होतो. पण शेवटी काय झालं, उत्तीरला त्यांनी पाहिलं हे ओपन करता येतं, इथे भंगार पडलाय, तिथे हे झालं. लोकांनीच सांगितलं आम्हाला प्रॉब्लेम काय, म्हणून सांगितलं पॅथॉलॉजी म्हणतोय तर पॅथॉलॉजी 4 माणसांनी ती कशी चालू करायची तर तुमचं स्किल आहे तर चालू करा. बाकी काय झालं, आता आपण काय करायला त्याला कशी माणसं द्यायला पाहिजेत तर ते बघा, तुम्ही बोला त्यांच्याशी आणि त्यांना सांगा की 4 प्रमुख माणसं पाहिजेत ना, ती पाहिजे कोणत्याही पडली. रोज काय होतं रिले की माहितीये, रोज लोकांना हे लोक बाहेर पडवतात, बाहेरच्या लोकांना मला माहिती हे खोटं आहे ना, पण चुकीचं काम आहे. शासनाची एवढी मोठी यंत्रणा आहे आणि आम्ही असं करतोय, हे चुकीचं आहे ना. जीव असा जळतो ना आमचा पण, की असं कसं काय होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या पूर्ण स्वतःचे एफर्ट्स टाकले पाहिजेत ऍज अ जिल्हाधिकारी म्हणून. यांच्यावरती कंट्रोल म्हणून ना पूर्ण या व्यवस्था चालू आल्या पाहिजे एका महिन्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये. जनतेला उत्कृष्ट आरोग्य सेवा देण्यासाठी वस्तुस्थितीजन्य माहिती द्या, जे लागेल ते करा, निधी कमी पडू देणार नाही. मात्र जिल्ह्यात मला राज्याला आदर्श ठरेल अशी आरोग्य सेवा देण्याचे आदेश दिले. इतकंच नव्हे तर थेट जिल्हाधिकारी यांनाच आरोग्य यंत्रणेची जबाबदारी घेण्याच्या सूचना दिल्या. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे कुडाळ प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांच्याकडून. प्रसाद, आज नेमकं काय घडलंय? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला होता आणि याच प्रश्नावरती दैनिक कोकणसाद असेल किंवा कोकणसाद लाईव्ह चॅनल असेल याच्या माध्यमातून पोस्टमॉर्टम करण्यात आलं. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आहे त्याबाबतचे जे समस्या आहेत त्या दैनिकाच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून मांडण्यात आल्याने आज पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील यांनी तातडीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होत जिल्ह्याच्या आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग येथे तातडीनं बैठक बोलवली आणि या आढावा बैठकीत सुरुवातीलाच ताकीद देताना पालकमंत्री म्हणाले, तुम्ही मला माहिती देता एवढं लक्षात ठेवा, अशी सुरुवात करत आक्रमक पवित्रा जो आहे तो आपला पालकमंत्र्यांनी या बैठकीदरम्यान दाखवला. आणि आढावा बैठक घेत असताना जिल्हा शल्य चिकित्सक असतील किंवा अधिष्ठाता सुनीता रामानंद असतील यांच्यामध्ये असलेले अंतर्गत वाद होते ते सुद्धा समोर आलेले पाहायला मिळाले. तुम्ही भरती प्रक्रिया का राबवत नाही, मी बसलोय ना, असं सांगत
तातडीनं तुम्हाला पैशाची गरज पडत असेल तर DPDCतून आपल्याला निधी दिला जाईल, CSRची काळजी करू नका, असं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. तर औषध तुटवडा पाहायला मिळतोय. औषधाची परिस्थिती काय आहे, जर ही परिस्थिती सुधारत नसेल तर मला आठवड्याला याचा जो आढावा आहे तो मला देत चला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाबाबत कोणतीही जर तक्रार येत असेल ती खपवून घेतली जाणार नाही, अशी सक्त ताकीदसुद्धा जी आहे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या ठिकाणी दिली. उद्या पासून मला सर्व जी मेडिकलची जी व्यवस्था आहे ती सुरळीत हवी आहे. रिक्त पदांवरती तातडीनं जी आहे ती भरती प्रक्रिया राबवा. महाराष्ट्रामध्ये जर पेंडेमिक परिस्थिती येत असेल आणि तातडीनं जर भरती प्रक्रिया होत असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अशा पद्धतीनं जी भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यामध्ये काय गय आहे असा प्रश्नही त्यांनी या ठिकाणी उपस्थित करत तुम्ही भरती प्रक्रिया राबवा असं आदेश या ठिकाणी जे आहेत ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कोणत्या मशिनरीज आहेत त्याची मला माहिती द्या, तज्ज्ञ उपलब्ध आहेत का त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला तर तातडीनं त्याचे तज्ज्ञ जे आहेत त्याचीही भरती प्रक्रिया राबवा असे आदेश या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेले पाहायला मिळाले. तर याच दरम्यान ज्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर असतील यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली पाहायला मिळाली. तर एक धक्कादायक बाब समोर आली. औषधाबाबत माहिती देताना सुनीता रामानंद यांनी सांगितलं की औषध पुरवठा आहे जो पुरवठा आहे तो चांगला सुरळीतपणे सुरू आहे. औषध साठा आहे तोही मुबलक प्रमाणात आहे. मात्र ज्यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक जे श्रीपाद पाटील आहेत यांनी आपला जो कर्मचारी वर्ग आहे या ठिकाणी दाखल केला त्यावेळी एक बाब समोर आली की औषध पुरवठाही नाही आहे. तर दुसरीकडे जे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जे रुग्ण दाखल केले जातात यांना वारंवार असेल ते कोल्हापूर CPR असेल किंवा गोव्यामध्ये जे शासकीय वैद्यकीय बांबोळीचं जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी रेफर करण्याची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली असं या ठिकाणी या बैठकीत निदर्शनास आलं. तर तातडीने जे आहेत अशा पद्धतीने जर रेफर करण्याची जर प्रक्रिया मोठी असेल तर ती थांबवली पाहिजे. त्यासाठी आरोग्य यंत्रणा जी आहे ती सुरळीत केली पाहिजे. यासाठी जिल्हाधिकारी तुम्ही याची जबाबदारी घ्या असे आदेशही या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या दरम्यान माध्यमांशी चर्चा करण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण तयार झाले नाहीत. मात्र वैद्यकीय महाविद्यालय असेल, जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा असेल ही सुरळीत करण्याची जबाबदारी माझी आहे असं सांगत पालकमंत्र्यांनी माध्यमांशी बोलण्याचं जरी टाळलं असतं तर याच दरम्यान आपल्याला पाहायला मिळतं की या बैठकीने तरी का होईना सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सुधारेल हे नक्की या ठिकाणी पालकमंत्र्यांनी या आजच्या बैठकीदरम्यान सांगितलेलं आहे. मात्र ही सर्व जी बैठक आहे ही संपल्यानंतर रणजित देसाई आहे या जे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिले त्यांच्याकडे या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची ती जबाबदारी आहे. काय कमी आहे, काय हवं असेल ते तुम्ही मला सांगा, मला कळवत चला असे आदेशही त्यांनी या ठिकाणी रणजित देसाई यांना दिलेले आहेत. या बैठकीला जिल्हाधिकारी उपस्थित होते, माजी खासदार निलेश राणे असतील हेही या ठिकाणी उपस्थित होते, जिल्हाध्यक्ष होते, तत्कालीन युवा मोर्चाचे भाई सावंत असतील तेही या ठिकाणी उपस्थित होते बैठकीला. यामध्ये पत्रकारांनी जो प्रश्न होता, जो आरोग्याचा प्रश्न मांडला आहे त्यालाही साजेशी उत्तरं आरोग्य विभागाकडून आली पाहिजे असेही आदेश या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले गेलेले पाहायला मिळत आहेत. धन्यवाद प्रसाद, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. गेल्या आठवडाभर जिल्ह्याच्या ढासळलेल्या आरोग्य यंत्रणेबाबत कोकण साद लाईव्हनं उठवलेल्या आवाजाला मोठा प्रतिसाद मिळालाय. पालकमंत्र्यांनी यात स्वतः लक्ष घातल्यामुळे आता जिल्हावासियांच्या आशा उंचावल्या. कोकण साद लाईव्हनं हा विषय उचलून धरल्यानंतर अनेक सामाजिक संघटना, समाजसेवक, लोकप्रतिनिधी, आमदार, मंत्री यांच्याकडून सकारात्मक प्रतिक्रिया उमटल्या. मात्र गेली अनेक वर्ष कोमात गेलेली ही आरोग्य व्यवस्था सुधारण्याचे आव्हान लोकप्रतिनिधींवर आहे. त्याची सुरुवात तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आढावा बैठक घेऊन केली आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आता या साऱ्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे. आता इथंच थांबतोय आपण, मात्र पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.